ओके हाँ तर लास्ट टाइम आपण रिफ्रॅक्शनेट सिंगल कर्व सरफेसचा फॉर्म्युला बघितलेला होता आणि रिफ्रॅक्शनेट सिंगल कर्व सरफेसचा फॉर्म्युला काय होता दॅट इज म्यू टू बाय फी मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर रिफ्रॅक्शनेट सिंगल कर्व सरफेस आणि नंबर ऑफ सरफेस वन आफ्टर अनदर असेल तर काय बघितलेलं होतं म्यू फायनल डिवायडेड बाय फी मायनस म्यू इनिशियल डिवायडेड बाय यू इज इक्वल टू काय होणार आहे म्यू टू मायनस म्यू वन बाय आर वन अँड सो ऑन या टर्म पुढे येणार आहेत. हे आपण स्टडी केलेलं होतं. याचे काही फॉर्म्युले क्वेश्चन देखील मी तुम्हाला दिलेले होते. क्वेश्चन सॉल्व्ह झाले का सोडवले का? दिलेले क्वेश्चन सॉल्व्ह केले का? क्वेश्चन सॉल्व्ह केलेत का? सॉल्व्ह केले नसतील तर विचारा कुठले त्याच्यामध्ये काय डाऊट वगैरे असेल तर सॉल्व्ह केले असतील तर. त्याच्यामध्ये एक क्वेश्चन असा होता की देर इज अ प्लेन सरफेस अँड देन देर इज अ कर्व्ह सरफेस लाईक दिस. प्लेन सरफेस अँड दी कर्व्ह सरफेस there is a plane surface on which there is a dot okay and on which a lens is placed like this lens is placed like this so here there is a dot on the paper so what is the apparent depth in this case okay tar yachyamade आतमधला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे 1.5 लेन्सचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. इथे एक डॉट आहे आणि याची रेडियस दिली होती. रेडियस किती आहे फॉर एक्झाम्पल 30 घेऊया तर रेडियस मला काय आठवत नाही आणि याचा थिकनेस सपोज किती आहे 10 सेंटीमीटर. म्हणजे ऍक्च्युअल डेप्थ या प्लेन सरफेस पासून ऍक्च्युअल डेप्थ किती आहे 10 सेंटीमीटर आहे. ऍक्च्युअल डेप्थ किती आहे 10 सेंटीमीटर. वरून बघणाऱ्या ऑब्झर्वर साठी ही डेप्थ किती दिसेल अपेरेंट डेप्थ किती आहे ते फाइंड आउट करायचं आहे. आता या डॉट पासून निघणारे जे रेज आहेत या सरफेस पासून काय होणार आहे रिफ्रॅक्ट होणार आहे या प्लेन सरफेस पासून त्याचं रिफ्रॅक्शन होणार आहे. ओके मग हा वरचा फॉर्म्युला आपण युज करू शकतो दॅट इज म्यू टू बाय फी मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर. सो म्यू टू म्हणजे वन डिवायडेड बाय फी मायनस ओके मायनस म्यू टू म्हणजे काय फायनल इमेज कुठे तयार होणार आहे एअर मध्ये तयार होणार आहे. फी म्हणजे काय होणार आहे इमेज डिस्टन्स. मायनस म्यू वन म्हणजे काय ऑब्जेक्ट 1.5 च्या मीडियम मध्ये आहे डिवायडेड बाय ऑब्जेक्ट डिस्टन्स किती होणार आहे 10 आणि ऑब्जेक्ट डिस्टन्स काय करतो नेहमी मायनस घेतो आपण इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन म्हणजे 1 - 1.5 डिवायडेड बाय रेडियस. रेडियस किती आहे इथं 30 आहे आणि ही रेडियस प्लस घ्यायची का मायनस घ्यायची. रेडियस इज टेकन एज पॉझिटिव्ह ओके आणि त्याचं सेंटर वर येतोय. सेंटर वर आला की रेडियस पॉझिटिव्ह कन्सिडर करायची. सेंटर खाली आला तर रेडियस निगेटिव्ह कन्सिडर करायची. सो वन बाय सॉरी रेडियस 30 नाही येणार कारण रिफ्रॅक्शन कुठं होणार आहे प्लेन सरफेसला होणार आहे आणि त्याच्यामुळं इथे रेडियस जी येणार आहे ती किती प्लेन सरफेसची रेडियस किती असते. प्लेन सरफेसची रेडियस असते इन्फिनिटी. सो 1/फी इज इक्वल टू इकडे काय झिरो टर्म आहे राईट हँड साईडला तर मायनस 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 काय होईल हे प्लस होणार आणि राईट हँड साईडला आल्यानंतर पुन्हा मायनस होणार 1.5 डिवायडेड बाय 10. सो देअरफोर फी इज इक्वल टू मायनस
10 डिवाइडेड बाय 1.5, 10 डिवाइडेड बाय 1.5. सो ऑब्जेक्ट जो आहे तो ऍक्च्युअली 10 ला असणार, वरून बघणाऱ्या ऑब्झर्वरला मायनस साइडला म्हणजे त्याच साइडला दिसणार, तो कितीला दिसणार आहे, मायनस 10 बाय 1.5 डिस्टन्सला दिसणार. हा फॉर्म्युला ऑलरेडी आपण बघितलेला आहे, म्हणजे प्लेन सर्फेस जर असेल, प्लेन सर्फेसला रिफ्रॅक्शन होत असेल तर अपेरेंट डेप्थचा फॉर्म्युला काय असतो, अपेरेंट डेप्थ इज इक्वल टू रियल डेप्थ डिवाइडेड बाय न्यू. प्लेन सर्फेस असेल, ऑब्जेक्ट डेन्सर मीडियम मध्ये असेल तर तोच फॉर्म्युला आहे ना इथं, 10 डिवाइडेड बाय 1.5. परंतु कधी हे प्लेन सर्फेस असेल तर, हा जो ऍक्च्युअली फॉर्म्युला आहे, अपेरेंट डेप्थ इज इक्वल टू रियल डेप्थ डिवाइडेड बाय म्यू किंवा रियल डेप्थ इंटू म्यू, हा ऍक्च्युअली या फॉर्म्युल्यावरून आलेला आहे. लक्षात घ्या, म्यू टू बाय व्ही मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन बाय आर, या फॉर्म्युल्यावरून तो आलेला आहे. ओके, सो अशा प्रकारे प्लेन साइड वरून जर बघितलं, ऍक्च्युअल डेप्थ जर 10 सेंटीमीटर असेल तर ती डेप्थ किती दिसणार आहे, 10 डिवाइडेड बाय 1.5 दिसणार. आता तीच लेन्स काय केली आपण, त्या डॉटवर उलटी ठेवली तर काय होईल, लक्षात घ्या. सपोज लेन्स इज प्लेस्ड लाईक दिस, ओके, वन्स अगेन हियर देर इज अ डॉट, थिकनेस किती आहे याचा, 10 सेंटीमीटर आहे, म्हणजे अपेरेंट डेप्थ किती येणार आहे, दॅट इज सॉरी रिअल डेप्थ किती येणार आहे, 10 सेंटीमीटर, रेडियस इज वन्स अगेन 30 आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इन साइड इज 1.5. तर वरून बघणाऱ्या ऑब्झर्वरला आता ती डेप्थ किती दिसणार आहे, ठीक आहे. आता बघा, या डॉट पासून निघालेले जे रेज आहेत ते कर्व्ह सर्फेस पासून त्याचं रिफ्रॅक्शन होणार आहे, रिफ्रॅक्शन टेक्स प्लेस फ्रॉम द कर्व्ह सर्फेस. आता पुन्हा एकदा फॉर्म्युला, म्यू टू बाय फी मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर. सो म्यू टू म्हणजे काय होणार, एअर मध्ये ऑब्झर्वर आहे त्याच्यामुळे 1 डिवायडेड बाय फी मायनस म्यू वन म्हणजे 1.5 डिवाइडेड बाय यू म्हणजे काय होणार आहे, 10 अँड इट इज मायनस. आणि म्यू टू मायनस म्यू वन म्हणजे 1 मायनस 1.5 डिवाइडेड बाय रिफ्रॅक्शन. आता काय व्हायला लागलं, कर्व्ह सर्फेस लावायला लागेल आणि त्याची रेडियस, रेडियस किती, 30. ते प्लस येणार का मायनस येणार, मायनस, कारण त्याचं सेंटर खाली यायला लागलंय, ठीक आहे. सो 1 बाय फी इज इक्वल टू हे मायनस मायनस प्लस होणार, राईट हँड साइडला जाणार. राईट हँड साइड काय असणार बघा, 0.5 डिवायडेड बाय 30 मायनस 1.5 डिवायडेड बाय 10, म्हणजे 0.5 डिवायडेड बाय 30 मायनस 4.5 डिवायडेड बाय 30. So 1 by phi is equal to 4 divided by 30. So phi is equal to minus 7.5 centimeter. So actual depth असणार आहे 10 centimeter. अपेरेंट डेप्थ किती येणार आहे, 7.5 सेंटीमीटर. प्रिव्हियस केस मध्ये किती येत होती ही, 10 डिवायडेड बाय 3 बाय 2 म्हणजे 20 बाय 3 म्हणजे किती होणार आहे ते, 20 बाय 3, 6.66 सेंटीमीटर. ओके, म्हणजे अशा प्रकारे एक प्लेनो कॉन्वेक्स लेन्स असेल, एकदा कर्व्ह साइड पेपरवर ठेवली आणि एकदा प्लेन साइड पेपरवर ठेवली तर अपेरेंट डेप्थ जी येणार आहे ती या पद्धतीने चेंज होणार. ओके, सो रिफ्रॅक्शन ऍट प्लेन सर्फेस होत असेल तर डायरेक्ट फॉर्म्युला आपला आहे, दॅट इज काय, अपेरेंट डेप्थ इज इक्वल टू रियल डेप्थ डिवायडेड बाय म्यू, डायरेक्ट फॉर्म्युला युज करू शकताय. आणि कर्व्ह सर्फेसला रिफ्रॅक्शन होत असेल तर मात्र तुम्हाला हा फॉर्म्युला युज करावा लागेल, म्यू टू बाय व्ही मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर. प्रॉब्लेम लक्षात आला का, याच्यामध्ये काय डाऊट असला तर विचारा.
कोणाला डाउट याच्यामध्ये काय आहे का? कोणी काही बोलायला तयार नाहीये. तर आता आपण स्टडी करणार आहोत दॅट इज मॅग्निफिकेशन. मॅग्निफिकेशन बाय सिंगल कर्ड सर्फेस, म्हणजे सिंगल कर्ड सर्फेस मधून रिफ्रॅक्शन झाल्यानंतर इमेज साईज जी आहे ती ऑब्जेक्ट साईज पेक्षा जास्त किंवा कमी असू शकते. मॅग्निफिकेशन बाय सिंगल कर्ड सर्फेस. ओके, अँड द फॉर्म्युला इज, फर्स्ट इज द लॅटरल मॅग्निफिकेशन. लॅटरल मॅग्निफिकेशन अँड दिस लॅटरल मॅग्निफिकेशन इज गिवन बाय फॉर्म्युला हाईट ऑफ ऑब्जेक्ट, हाईट ऑफ इमेज डिवाइडेड बाय द हाईट ऑफ ऑब्जेक्ट. लॅटरल मॅग्निफिकेशन इज हाईट ऑफ इमेज डिवाइडेड बाय हाईट ऑफ ऑब्जेक्ट अँड इट इज म्यू वन डिवाइडेड बाय म्यू टू इन टू फी बाय यू. दिस इज द फॉर्म्युला. मिररच्या बाबतीत आपण बघितलं होतं मॅग्निफिकेशन म्हणजे जस्ट फी बाय यू होतं, एच आय बाय एच ओ म्हणजे काय जस्ट फी बाय यू. तर इथं काय येणार आहे, फी बाय यू इन टू काय असणार आहे, म्यू वन बाय म्यू टू पण येणार. म्यू वन म्यू टू म्हणजे काय असणार आहे, म्यू वन म्हणजे ऑब्जेक्ट मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आणि म्यू टू म्हणजे काय, इमेज मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हे लक्षात घ्या. याच्यामध्ये एम जर निगेटिव्ह आलं तर याचा मिनिंग काय होणार, इमेज इज इन्व्हर्टेड. आणि यम जर पॉझिटिव्ह आलं तर त्याचा मिनिंग काय होणार आहे, इमेज इज इरेक्ट. ओके, आता लॅटरल मॅग्निफिकेशन म्हणजे काय, तर अशा प्रकारे एखादा कर्व्ह सर्फेस असेल आणि हा त्याचा ऍक्सिस असेल, तर लॅटरल मॅग्निफिकेशन प्रोड्यूस करण्यासाठी ऑब्जेक्ट कसा ठेवणार आहे आपण, ऑब्जेक्ट इज प्लेस लाईक दिस परपेंडिक्युलर टू द ऍक्सिस. ऑब्जेक्ट परपेंडिक्युलर टू ऍक्सिस ठेवल्यानंतर इमेज कशी तयार होणार आहे, इन्व्हर्टेड का इरेक्ट, त्याला लॅटरल मॅग्निफिकेशन असं म्हणायचं. ओके, नेक्स्ट आहे दॅट इज लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशन. नंबर टू, लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशन. लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला आहे, एम इज इक्वल टू वन्स अगेन द साईज ऑफ द इमेज टू द साईज ऑफ द ऑब्जेक्ट अँड इट इज गिव्हन बाय फॉर्म्युला म्यू वन बाय म्यू टू इन टू फी बाय यू स्क्वेअर. म्यू वन बाय म्यू टू इन टू फी बाय यू स्क्वेअर. आता हे लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशन ही जी कन्सेप्ट आहे ती आपण कधी वापरणार लक्षात घ्या. सपोज दिस इज अ कर्व्ह सर्फेस अँड ऑब्जेक्ट इज प्लेस्ड, ऑब्जेक्ट ए बी इज प्लेस्ड अलॉंग द ऍक्सिस असेल तर. आता ए ची इमेज कुठेतरी ए डॅश तयार होणार आहे आणि बी ची इमेज कुठेतरी बी डॅश तयार होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर ही झाली साईज ऑफ द ऑब्जेक्ट आणि ही काय झाली साईज ऑफ द इमेज. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल हे काय असेल, यू वन डिस्टन्स असेल, हे डिस्टन्स यू टू असेल, हे डिस्टन्स सपोज फी वन असेल आणि हे बी डॅश पर्यंत डिस्टन्स काय असेल सपोज फी टू असेल. तर लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला असा पण येणार आहे, लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशन इज गिव्हन बाय फॉर्म्युला दॅट इज फी टू मायनस फी वन. म्हणजे काय होणार असं लक्षात घ्या, फी टू मायनस फी वन म्हणजे साईज ऑफ इमेज होणार आहे ए डॅश बी डॅश डिवायडेड बाय साईज ऑफ ऑब्जेक्ट म्हणजे काय होणार आहे दॅट इज यू वन मायनस यू टू. सो दिस इज ऑल्सो द फॉर्म्युला. दॅट इज लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशन.
So these are the formulae for lateral and longitudinal magnification by single curved surface. लॅटरल मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला जनरली जो असा आहे तसंच आहे, दॅट इज फी बाय यू. फक्त त्याला कितीने मल्टिप्लाय केलेला आहे, यु वन बाय यू टू, म्यू वन बाय म्यू टू ने मल्टिप्लाय केलेला आहे. आणि लॉन्जिट्युडनल मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला काय आहे, दॅट इज म्यू वन बाय म्यू टू इन टू फी बाय यू स्क्वेअर. म्यू वन बाय म्यू टू इन टू फी बाय यू स्क्वेअर या पद्धतीने येणार आहे. आता याच्यानंतर आपण लेन्सच्या पार्ट मध्ये एंटर करतो. लेन्स, आता लेन्स म्हणजे काय? सो लेन्स इज अ ट्रान्सपरंट मीडियम. लेन्स इज ए ट्रान्सपरंट मीडियम, ट्रान्सपरंट बॉडी विच इज बाउंडेड बाय टू कर्व्ड सर्फेसेस और वन कर्व्ड सर्फेस अँड वन प्लेन सर्फेस. ओके, दॅट इज कॉल्ड एज लेन्स. सो लेन्स म्हणजे काय आहे? इट इज ए ट्रान्सपरंट बॉडी bounded by either two curved surfaces or a curved surface and a plane सर्फेस. टू कर्व्ड सर्फेसेस और एक कर्व्ड सर्फेस अँड अ प्लेन सर्फेस, दॅट इज कॉल्ड एज लेन्स. आता लेन्सचे बेसिकली दोन टाइप आहेत. ओके, देर आर टू टाइप्स ऑफ लेन्स. कुठल्या टाइपचे लेन्स आहेत बघा? देर आर टू टाइप्स. टाइप्स ऑफ लेन्स फर्स्ट येणार आहे, दॅट इज कॉन्वेक्स लेन्स. ओके, अँड सेकंड इज कॉल्ड एज कॉन्केव्ह लेन्स. कॉन्वेक्स लेन्स म्हणजे यालाच काय म्हणतो आपण? कन्वर्जिंग लेन्स. आणि कॉन्केव्ह लेन्स जे आहे त्याला काय म्हणतो आपण? दॅट इज डायव्हर्जिंग लेन्स असं म्हणतो. Diverging lens. Okay, types का आहेत, एक आहे convex lens त्याला converging lens असं म्हणतो, आणि दुसरी आहे concave lens त्याला काय म्हणतो आपण? Diverging lens. Convex lens काय करते? Parallel beam ला converge करते, and therefore it is called as converging lens. आणि concave lens काय करते? Parallel beam incident केला तर काय होते? सगळ्या rays ला काय करते? Diverge करते, and therefore it is called as diverging lens. आता कॉन्वेक्स लेन्स आणि कॉन्केव्ह लेन्स कसं आहे, कसं ओळखायचं? तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या, द लेन्स विच इज thick at center than edges is convex lens, and the lens which is thin at center is called as thin at center is called as concave lens. Okay, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही जी लेन्स आहे,
आता ही जी लेंस आहे ही लेंस फॉर एक्झाम्पल आणि दुसरी आहे सपोज इथून इथपर्यंत असा एवढाच पोर्शन मी कट केला ही जी लेंस असेल. आता याच्यामध्ये लक्षात घ्या ही लेंस कुठली आहे दिस इज अ कॉन्वेक्स लेन्स कारण बघा सेंटरला थिकनेस का आहे याचा जास्त आहे आणि एजेसला थिकनेस का आहे कमी आहे अँड देअरफोर दिस इज अ कॉन्वेक्स लेन्स. आणि इथं बघा सेंटरला थिकनेस का आहे याचा कमी आहे आणि एजेसला जर थिकनेस बघितला तर थोडासा का आहे जास्त आहे सो देअरफोर दिस इज अ कॉनकेव लेन्स. ओके सो जी लेन्स सेंटरला जास्त थिक असते ऍज कम्पेअर टू एजेस दॅट इज कॉल्ड एज कॉन्वेक्स लेन्स अँड जी लेन्स सेंटरला थिन असते आणि एजेसला थिक असते दॅट इज कॉल्ड एज कॉनकेव लेन्स. ओके आता कॉन्वेक्स लेन्सचे टाइप्स आपण बघूया टाइप्स ऑफ कॉनकेव लेन्सेस. किंवा लेन्सचं टाईप आपण इथं सगळे लिहू शकतो एकदम. लेन्सचे बेसिकली दोन टाईप येतात फर्स्ट येणार आहे दॅट इज कॉन्वेक्स लेन्स अँड सेकंड काय येणार आहे दॅट इज कॉनकेव लेन्स. ही काय असणार आहे थिक ऍट सेंटर आणि ही काय असणार आहे थिन ऍट सेंटर. ठीक आहे त्याच्यानंतर कॉन्वेक्स लेन्सचे परत काय काय टाईप येतात बघा. ओके कॉन्वेक्स येणार आहे फर्स्ट दॅट इज बाय कॉन्वेक्स. बाय कॉन्वेक्स म्हणजे काय असणार आहे दोन्ही सर्फेसेस जे आहे लाईक दिस दोन्ही कर्व्ह सर्फेस असणार आहे बाय कॉन्वेक्स लेन्स. ओके आणि त्याच्यामध्ये दोन्ही सर्फेसची रेडियस जर सेम असेल तर त्याला काय म्हटलं जातं इक्वी कॉन्वेक्स असे म्हटलं जातं. इक्वी कॉन्वेक्स दोन्ही सर्फेसची रेडियस सेम असेल तर तसं इथं कॉनकेव्हचं काय येणार आहे बाय कॉनकेव्ह येणार आहे. बाय कॉनकेव्ह म्हणजे दोन्ही सर्फेसेस कर्व्ह असणार आहे बघा. आणि त्याच्यामध्ये इक्वी कॉनकेव्ह देखील होऊ शकतं इक्वी कॉनकेव्ह. बघा आता इथं सेंटरला काय आहे थिन आहे सेंटरला थिक आहे. सेकंड येणार आहे दॅट इज प्लेनो कॉन्वेक्स. प्लेनो कॉन्वेक्स म्हणजे काय असणार आहे एक साइड प्लेन असणार आणि दुसरी साइड काय असणार आहे कर्व्ह असणार आहे. ओके दिस इज प्लेनो कॉन्वेक्स. तसं इथं काय असणार आहे प्लेनो कॉनकेव लेन्स. प्लेनो कॉनकेव लेन्स जी आहे ती या पद्धतीने येणार आहे वन साइड इज प्लेन अँड अदर साइड इज कर्व्ह. हे असं पण होऊ शकतंय किंवा हे असं पण होऊ शकत. दिस इज प्लेन ओपन केव किंवा हे असं पण होऊ शकत. दिस इज प्लेनो कॉन्वेक्स दिस इज प्लेनो कॉनकेव. ओके नेक्स्ट इज कॉनकेव कॉन्वेक्स. यालाच काय म्हटलं जातं मेनिस्कस लेन्स असंही म्हटलं जातं. दिस इज अ मेनिस्कस लेन्स. ओके कॉन्वेक्स मेनिस्कस असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये लक्षात घ्या
सो दिस इज अ कॉन्केवो कॉन्वेक्स आणि इथ कॉन्वेक्सो कॉन्केव लेन्स येणार. कॉन्वेक्सो कॉन्केव म्हणजे कसे येणार बघा, इट इज लाईक दिस. एजेसला जास्त थिक येणार आहे आणि सेंटरला काय येणार आहे, थिन येणार. दिस इज कॉन्वेक्स कॉन्केव किंवा याला देखील मेनिस्कस लेन्स असं म्हटलं जात. मेनिस्कस लेन्स कॉन्केव मेनिस्कस लेन्स. सो इन दिस वे देर आर टाइप्स ऑफ लेन्सेस. आता याच्यानंतर एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला येणार आहे लेन्स रिलेटेड, दॅट इज इम्पॉर्टंट फॉर्म्युला काय आहे तर त्याला लेन्स मेकर्स फॉर्म्युला असं आपण म्हणतो, लेन्स मेकर्स फॉर्म्युला. आता लेन्स मेकर फॉर्म्युला कुठून आलेला आहे, दिस इज फ्रॉम लेन्स मेकर फॉर्म्युला आपल्याला स्टडी करायचं. लेन्स मेकर्स फॉर्म्युला लेन्स मेकर फॉर्म्युला कसा येतोय लक्षात घ्या. सपोज देर आर टू सर्फेसेस, रिफ्रॅक्टिंग सर्फेसेस, ठीक आहे. इकडं मीडियम म्यू वन आहे, इथं आतमध्ये मीडियम म्यू टू आहे आणि इकडं मीडियम काय आहे, म्यू थ्री. इथली रेडियस काय असेल, सपोज आर वन असेल आणि इथली रेडियस काय असेल, आर टू असेल. तर आता बघा, म्यू टू बाय फी मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू काय येणार लक्षात घ्या इथं फॉर्म्युला, म्यू टू मायनस म्यू वन, एक युनिट, लेन्स मेकर फॉर्म्युला आपल्याला स्टडी करायचा आहे. पुन्हा एकदा बघा, सपोज देर इज अ लेन्स लाईक दिस, इकडे मीडियम आहे ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्यू वन, आतमध्ये मीडियम आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्यू टू आणि इकडे बाहेर पुन्हा एकदा काय आहे, म्यू वनच आहे. इथं रेडियस काय असेल, लेफ्ट सर्फेस रेडियस आर वन असेल आणि राईट सर्फेस रेडियस सपोज आर टू असेल, ठीक आहे. आता रिफ्रॅक्शन ऍट सिंगल कर्व्ह सर्फेसचा फॉर्म्युला आपण कसा लिहितो, म्यू टू बाय फी मायनस म्यू वन बाय यू इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय काय येणार आहे, आर वन, प्लस काय होणार आहे, दॅट इज म्यू वन मायनस म्यू टू डिवायडेड बाय आर टू, बरोबर ना. कारण हे म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर वन येणार आणि त्याच्यानंतर म्यू वन मायनस म्यू टू डिवायडेड बाय काय येणार आहे, आर टू येणार, ठीक आहे. आता लेन्स मेकर फॉर्म्युला लेन्सची काय देतो, फोकल लेन्थ देतो आणि फोकल लेन्थ काढायचं असेल तर यू काय होणार, इन्फिनिटी आणि फी काय होणार आहे, एफ. सो म्यू टू डिवायडेड बाय हे म्यू टू नाही येणार, एक मिनिट, फायनल इमेज आपली कुठे तयार होणार आहे, वन मीडियम मध्येच तयार होणार ना. फायनल इमेज जी आहे ती आपली काय होणार आहे, वन मीडियम मध्येच तयार होणार आहे, म्यू टू बाय फी, सॉरी म्यू वन बाय व्ही मायनस म्यू वन बाय यू, ओके. सो लेन्स मेकर फॉर्म्युला आपल्याला फोकल लेन्थ देत असल्यामुळं काय होणार लक्षात घ्या, म्यू वन म्यू वन ऍज इट इज डिवायडेड बाय फी म्हणजे काय येणार आहे, फोकल लेन्थ, मायनस म्यू वन डिवायडेड बाय, म्हणजे लक्षात घ्या म्यू वनच का लिहिलं, कारण ऑब्जेक्ट पण ऑब्जेक्ट म्यू वन मध्ये असणार आहे आणि फायनल इमेज देखील काय होणार आहे, म्यू वन मध्येच तयार होणार आहे. आणि ऑब्जेक्ट इन्फिनिटीला ठेवला तर इमेज फोकसला तयार होणार आहे. सो म्यू वन बाय एफ मायनस म्यू वन बाय इन्फिनिटी इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर वन आणि इथं मायनस साईन लिहितो म्हणजे आपल्याला म्यू टू मायनस म्यू वन डिवायडेड बाय आर टू लिहिता येईल. म्यू टू मायनस म्यू वन बाय आर वन मायनस म्यू टू मायनस म्यू वन बाय आर टू. सो म्यू वन बाय एफ इज इक्वल टू काय येणार आहे, म्यू टू मायनस म्यू वन जर कॉमन काढलं तर ब्रॅकेट मध्ये काय राहणार आहे, वन बाय आर वन मायनस वन बाय आर टू. अँड देअर फोर
वन बाय एफ इज इक्वल टू फॉर्म्यूला काय येणार आहे वन बाय एफ इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन डिवाइडेड बाय म्यू वन म्यू टू मायनस म्यू वन डिवाइडेड बाय म्यू वन ओके इंटू वन बाय आर वन मायनस वन बाय आर टू आणि या फॉर्म्युलालाच काय म्हणतो आपण लेन्स मेकर फॉर्म्युला असं म्हणतो सो लेन्स मेकर फॉर्म्युलाच्या साहाय्याने काय करता येतं आपल्याला लेन्सची फोकल लेंथ काढता येते किंवा लेन्सचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स देखील आपल्याला फाइंड आउट करता येतो सो फॉर्म्युला काय बघा वन बाय एफ इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन बाय म्यू वन इन ब्रॅकेट वन बाय आर वन मायनस वन बाय आर टू ओके म्हणजे पुन्हा एकदा हा लेन्स मेकर फॉर्म्युला जो आलेला आहे तो कुठून आलेला आहे बाय युझिंग द फॉर्म्युला ऑफ रिफ्रॅक्शन ऍट सिंगल कर्व सरफेस हा फॉर्म्युला बऱ्यापैकी तुम्हाला पाठ असेल वन बाय एफ इज इक्वल टू म्यू टू मायनस म्यू वन बाय म्यू वन इन ब्रॅकेट वन बाय आर वन मायनस वन बाय आर टू ठीक आहे तर म्यू टू म्हणजे काय लेन्सचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्यू वन म्हणजे काय सराउंडिंग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आर वन म्हणजे लेफ्ट सर्फेसची रेडियस आणि आर टू म्हणजे काय असणार आहे राईट सर्फेसची रेडियस हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे याच्यावर आपण क्वेश्चन बघणार आहे लक्षात घ्या ठीक आहे तर हा फॉर्म्युला पाठ करा मीटिंगचा टाइम एंड होतोय ओके एका मिनिटानंतर एंड होणार आहे मीटिंगचा टाइम त्याच्यामुळे मी मीटिंग आत्ताच एंड करतो आणि परत तुम्ही रिजॉईन करायचं ओके okay?